खेड येथील भोसते घाटात केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरचा अपघात झालाय. केमिकल टँकर महामार्गाच्या दुभाजकावर आदळल्यानं हा अपघात झालाय. हा टँकर बेंगलोरवरून निघालेला होता. अब्दुल सलाम असं वाहतूक करणाऱ्या टँकरच्या चालकाचं नाव आहे. हा मूळचा उत्तर प्रदेशातील आहे. सुदैवानं मात्र तो सुखरूप बचावलाय. दरम्यान रात्री हा उशिरा अपघात झाला. मैंगलोर परमिट कवर क्या मालूम कहाँ गिर गया था ना, मिल ही नहीं रहा। मैंगलोर परमिट कवर क्या मालूम कहाँ गिर गया था ना, मिल ही नहीं रहा।